ओके, वेलकम टू ऑल रिसर्च स्टुडंट. ओके, माझा आवाज येतोय आणि स्क्रीन दिसते का? प्लीज रेज युअर हँड. ओके, थँक्यू. आज आपण संशोधनाची उद्दिष्टे हा टॉपिक बघणार आहोत. टुडे वी विल सी रिसर्च ऑब्जेक्टिव्ह. व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ ऑब्जेक्टिव्ह इन युअर रिसर्च? संशोधनाची उद्दिष्टाला का महत्व आहे आणि संशोधनाची उद्दिष्टे नसली तर आपण संशोधन करू शकत नाही. जनरली रिसर्च जे क्वेश्चन्स असतात त्या क्वेश्चन्स रूपांतर आपल्याला ऑब्जेक्टिव्ह मध्ये करता यायला पाहिजे. ओके, सो आज आपण जे शिकणार आहोत त्यावरून तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी क्लिअर होतील की जेव्हा कधी तुम्ही रिसर्च सुरू करणार तर त्यावेळेस ऑब्जेक्टिव्हची रचना अशी असायला पाहिजे. आणि ऑब्जेक्टिव्ह आपण फ्रेम करताना बऱ्याच वेळेस आपण प्रिव्हियस रिसर्च बघतो आणि त्याच्या अनुषंगाने आपण तयार करत असतो. मोस्टली रिसर्च स्टुडंट तसेच करतात. पण आपल्याला ऑब्जेक्टिव्हच्या संदर्भामध्ये थिअरॉटिकल आस्पेक्ट जर समजला तर चांगल्या प्रकारे आपण आपल्या विषयामधले ऑब्जेक्टिव्ह फ्रेम करू शकतो. ओके, तर थोडीशी थिअरॉटिकल इन्फॉर्मेशन बघू आणि थोडंसं आपण उदाहरणाद्वारे देखील चांगल्या प्रकारे आज समजू. लेक्चर थोडक्यात राहील पण महत्वाचं राहील. ओके, so today we'll see this topic: introduction of objective, then what are the aims and objective, then example of aim and objective, then difference between aims and objective, then research objectives, some example, and type of some research objective. ओके, सो अशा प्रकारचे आपले सगळे मुद्दे थोडक्यात आपण बघू. कुठल्याही संशोधनाचा उद्देश, किसी भी शोध या अनुसंधान का जो उद्देश्य होता है तो उद्देश्य होता कि कुछ तो भी खोज के निकालना. द पर्पज ऑफ द रिसर्च इज टू डिस्कवर आंसर क्वेश्चंस थ्रू द अप्लिकेशन ऑफ सायंटिफिक प्रोसिजर. वैज्ञानिक पद्धतीने आपल्याला कुठली तरी माहिती शोधायची असते. त्या प्रश्नांचं प्रामुख्याने आपल्याला उत्तर शोधायचं असतं. द मेन एम ऑफ रिसर्च इज टू फाइंड आउट द ट्रूथ विच इज हिडन अँड विच इज नॉट बीन डिस्कवर्ड. मीन्स अभी तक जो खोज के नहीं निकाला है, अद्यापपर्यंत जे शोधून काढलेलं आहे, विच इज हिडन म्हणजे जे लपलेलं आहे सत्य, तर ते शोधून काढण्याचा प्रयत्न संशोधनाचा असतो. Though each research study has its own specific purpose, we mention some general objective of research. आपण मोस्टली संशोधनामध्ये संशोधन का करायला पाहिजे, संशोधन नेमकं का करायला पाहिजे, तर या संदर्भामध्ये आपलं टॉपिक घेऊन जे संशोधन आपण करणार आहोत तर ते आपण संशोधन का करू, ह्या काची उत्तरे म्हणजे आपली ऑब्जेक्टिव्ह असतात. ओके, सो टू गेन फॅमिलिटी विथ द फेनोमिनन ऑर टू अचीव न्यू इन्साइट इन टू इट, म्हणजे आपल्याला नवीन काहीतरी दृष्टिकोन हा समाजासमोर मांडायचा असतो आणि प्रामुख्याने तो सूत्रात्मक रिसर्च असायला पाहिजे किंवा सायंटिफिक फॉर्म्युलेटिव्ह रिसर्च असायला. फॉर्म्युलेटिव्ह म्हणजे ज्याच्यामध्ये काहीतरी फॉर्म्युलेशन्स असतात, काही स्टेपचा यूज केला. त्याच्यानंतर एक महत्वाचं आहे की कॅरेक्टर्स ऑफ पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल सिच्युएशन ऑर ग्रुप, म्हणजे विशेषतः कुठल्याही बाबीचं तुम्हाला विश्लेषण करायचं आहे, त्याचं चित्र रेखाटायचं आहे, डिस्क्रिप्शन करायचं आहे, अनालिसिस करायचं आहे किंवा डिफरन्स करायचा आहे, कम्पेअर करायचं, ह्या सगळ्या प्रकारच्या, मग तुम्ही कुठल्या घटकाचं व्यक्तीचं करत आहात की कुठल्या वस्तूवर संशोधन करता, ज्यावरही काही करत असत, त्या सगळ्या प्रकारच्या बाबींवर तुम्हाला प्रकाश टाकायचा असतो. रिसर्च ऑब्जेक्टिव्ह या नात्यानं स्टडी विथ दिस ऑब्जेक्टिव्ह व्ह्यू आर नोन ॲज डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च स्टडी. मोस्टली जेव्हा आपण वर्णनात्मक संशोधन करतो, हे वर्णनात्मक संशोधनाअंतर्गत अनेक प्रश्नांची उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न करत असतो. वर्णनात्मक संशोधनामध्ये मग ते क्वालिटेटिव्ह असो की क्वांटिटेटिव्ह डेटा असो, त्याचा यूज आपण करत असतो आणि प्रामुख्याने एखाद्या विशिष्ट गटाबद्दल, व्यक्तीबद्दल किंवा समाजाबद्दल किंवा एखाद्या कुठल्याही गोष्टीबद्दल आपण प्रामुख्याने सचित्र किंवा खूप डिस्क्रिप्शन करत असतो. टू डिटरमाइन द फ्रिक्वेन्सी विथ विच समथिंग ऑकर्स और विथ विच इट इज असोसिएट विथ समथिंग एल्स, स्टडी विथ दिस ऑब्जेक्ट वी आर नोन ॲज डायग्नोस्टिक रिसर्च. म्हणजे या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की एखाद्या बाबीचं निदान करायचं आहे, त्याला निदानात्मक संशोधन जे म्हटलं जातं. निदान म्हणजे काय की एखादं प्रॉब्लेम निर्माण झाला त्याला सोडवायचं आहे आणि ते सोडवणं हे रिसर्चचं आपलं मेन उद्दिष्ट असायला पाहिजे. संशोधकाचं मेन आहे की त्याला पूर्ण व्हायला पाहिजे.
ठीक आहे. आपण काहीतरी वरवर लिहित नसतो पीएचडीच्या रिसर्चमध्ये एक्झॅक्ट उद्दिष्टांची पूर्तता झाली पाहिजे. तुम्ही जे उद्दिष्ट म्हणून ते इतके ताकदवर असतात ते की ती जर पूर्ण नाही झाली तर प्रामुख्याने रिसर्च हा अर्धवट सुद्धा राहू शकतो. त्याच्यानंतर टू टेस्ट हायपोथिसिस ऑफ अ कॅज्युअल रिलेशनशिप बिटवीन द व्हेरिएबल्स, म्हणजे संशोधनाच्या चलामध्ये काय संबंध आहेत हे देखील आपल्याला बऱ्याच वेळेस पडताळायचे असतात किंवा शोधायचे असतात, ज्याला प्रामुख्यानं हायपोथिसिस टेस्टिंग रिसर्च स्टडी जे म्हटल्या जातात. म्हणजे सायन्सचे असो, सोशल सायन्सचे असो, कुठल्याही प्रकारे ज्याच्यामध्ये तुम्हाला काही परिकल्पना किंवा गृहीतकृत्ये घेऊन पडताळायची असतात, तर त्या बाबी देखील तुमच्या उद्दिष्टांतर्गत येत असतात. ठीक आहे. सो युअर एम and objective will establish the scope, then depth and direction that your research will ultimately take. म्हणजे तुम्ही कुठलाही विषय घ्या, कुठल्याही संशोधन तुम्ही टॉपिकवर करा, तर तुमच्या संशोधनाची जी निश्चितता आहे किंवा त्याची जी व्याप्ती आहे, तर ही व्याप्ती कुठपर्यंत आहे, काय काय हा संशोधक सांगणार आहे किंवा याच्यामध्ये करणार आहे. आपण जेव्हा प्रपोजल मांडू, म्हणजे आपण जेव्हा सिनॉप्सिस मांडू, तर तेव्हा आपल्याला त्या उद्दिष्टावरून समजते की हा पुढं काय करणार. आणि थेसिस जेव्हा तो लिहित असतो किंवा लिहून कंप्लीट झालेलो असतो आणि तो थेसिस जेव्हा आपण वाचायला घेतो तेव्हा त्याची ऑब्जेक्टिव्ह असतो. ऑब्जेक्टिव्ह वरून रीडरला किंवा रेफरीला हे समजतं की नेमकं यांनी काय प्रश्न घेतले आणि जेणेकरून याची व्याप्ती किती होती अभ्यासाची, यानं कोणते प्रश्न ह्या अभ्यासार्थ घेतले होते. मीन्स तुमचे ऑब्जेक्टिव्ह आणि तुमचं एम हे काय, एस्टॅब्लिश द स्कोप ऑफ युअर रिसर्च, डेप्थ ऑफ युअर रिसर्च अँड डायरेक्शन. तुम्ही कुठल्या पद्धतीने जाणार आहात आणि तुमची दिशा कशी राहील, हे उद्दिष्ट प्रामुख्यानं इतके महत्वाचे असतात. ते उद्दिष्ट वाचले तर समजून जाते की याला काय पडताळायचं, याला अभ्यास काय करायचा होता. म्हणजे मी रिव्ह्यू लिटरेचर घेताना नेहमी म्हणतो किंवा रिसेंट ट्रेंड बघताना संशोधकाला नेहमी म्हणतो की त्या पर्टिक्युलर रिसर्चरनी काय शोधून काढलेला याची उद्दिष्ट वाचा, त्याला काय शोधायचं आणि त्यांना कशा प्रकारे शोधून काढलं हे पाहणं महत्वाचं. सो an effective set of aim and objective will give your research focus and your reader clarity, with your aim indicating what is to be achieved and your objective indicating how it will be achieved. आता याच्यामध्ये बघा थोडंसं एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह आपण डिफरन्स वर जाणार आहोत. बरेच संशोधक आणि मार्गदर्शक सुद्धा एम्स अँड ऑब्जेक्टिव्हला एकत्रच लिहितात. ठीक आहे. आणि काही विद्यार्थ्यांना हे माहित नसते की एम आणि ऑब्जेक्टिव्ह बोथ आर डिफरंट. ओके. सो एम्स शुड बी अ ब्रॉड स्टेटमेंट and the broad statement, to achieving the broad statement, the various objective may be 2 or more than 4, 5 2. म्हणजे वेगळ्या प्रकारची उद्दिष्टे असतात जे तुमच्या ध्येयाला पूर्ण करण्यासाठी असतात. मी काही उदाहरणं दाखवून स्पष्ट करेल म्हणजे जेव्हा 2-3 स्लाइड नंतर तुम्हाला सांगेन. सो तुमचं एम जे आहे हे तुमचा अभ्यास कायच्या बद्दल आहे, तुम्ही काय अचीव्ह करणार आणि हा जो अभ्यास अचीव्ह करणारा तर तो कसा करणार, या कशाची उत्तरे ऑब्जेक्टिव्ह देत असतात. वेगळ्या टप्प्यानं तुम्हाला ते ध्येय पूर्ण करायचे असते. ओके. देन there is no getting away from the importance of the aim and objective in determining the success of your research project. Unfortunately, however, it is an aspect that many research students struggle with and ultimately end up doing poorly. Okay. Lack of their research methodology knowledge, this types of म्हणजे अशा प्रकारचं आपल्याकडनं घडायला नाही पाहिजे. कारण मोस्टली स्टुडंट इतका चांगला टॉपिक घेऊन घेतात, खूप चांगले टॉपिक त्यांचे असतात, परंतु त्या टॉपिकवर ऑब्जेक्टिव्हची फ्रेमिंग करताना ते चुकतात. आणि बऱ्याच वेळेस आता माझ्याकडे खूप सारे वर्क आहेत, तर त्याच्यामध्ये लक्षात येतं की सिनॉप्सिस पास झाला, ठीक आहे, सिनॉप्सिस पास झाला तर मी ब्लेम युनिव्हर्सिटीला किंवा त्या कमिटीला नाही करेल, पण ज्याही कमिटीच्या मार्फत हे वर्क पुढं अग्रेषित होत असतं तर त्यांनी हे पाहायला पाहिजे, थोडंसं डिटेलमध्ये पाहायला पाहिजे की याचे ऑब्जेक्टिव्ह कसे आहेत, हा अजून काय काय शोधू शकला असता. बट द सिस्टीम मध्ये काही प्रॉब्लेम असून की काही प्रॉब्लेम बरेच असतात, ते काही मी टेक्निकली तुम्हाला या ठिकाणी सांगणं मला आवश्यक वाटत नाही. खूप सारे प्रॉब्लेम असतात, काही मॅनेज असतात, काही ओळखी असतात, नको त्या बाबी असतात.
पण आपण तिच्याकडे जाणार. आपण एक सायंटिफिक रिसर्च मेथॉलॉजीच्या अनुषंगानं ऍज अ रिसर्च स्टुडंट तुमच्या रिसर्चच्या संदर्भामध्ये ही जी उद्दिष्ट असतात, तर ते उद्दिष्टांचा अभ्यास आधी करायला पाहिजे. आता मी आज लेक्चर तुम्हाला घेऊन गेले, बऱ्याच दिवसानंतर सिनॉप्सिस बनवायचं काम पडेल, पण तेव्हा तुम्हाला नक्की आठवेल की ऑब्जेक्टिव्ह रचना अशी असायला पाहिजे होती, अशी सरांनी सांगितलं होतं. ठीक आहे. म्हणजे याचा उपयोग इन प्रॅक्टिकल खूप उशिरा पडेल कामा. तुमचं कदाचित 1 वर्ष होऊन जाईल हे लेक्चर झाल्यावर, तेव्हा त्याचा उपयोग होईल. तर त्यावेळेस आपण विसरलेलो. त्यामुळे एकदा जर त्याचं आकलन झालं तर तुम्ही ते विसरणार. ठीक आहे. दुसरं महत्वाचं आहे की संशोधनाच्या संदर्भामध्ये प्रामुख्याने तुम्ही ज्याही विषयावर संशोधन करणार असतं, वी आर डिस्क्रायबिंग व्हॉट रिसर्च एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह आर, हाऊ दे डिफर फ्रॉम इच अदर. ते एकमेकापासून कसे वेगळे आहेत. प्रत्येक प्रश्नामध्ये सरमिसळ करू नये, इंडिव्हिज्युअली त्याचा स्टडी असायला पाहिजे. ठीक आहे. मी काही उदाहरणादाखल काही आणलेले आहेत, तुम्ही याच्यापेक्षा सुंदर उदाहरणं देऊ शकता. ठीक आहे. पण तुम्हाला समजेल असं उदाहरण मी आणलेलं आहे या याच्यामध्ये लेक्चर. ठीक आहे. सो रिसर्च एम डिस्क्राइब द मेन गोल ऑर द ओव्हररिचिंग पर्पज ऑफ युअर रिसर्च गोल. म्हणजे तुमचं जे एम आहे ना, ध्येय. व्हॉट आर मी काय हेडिंग दिलं वर, व्हॉट आर एम अँड ऑब्जेक्टिव्ह. म्हणजे एम कशाला म्हणा, उद्दिष्ट. मराठीमध्ये काय म्हणतो एमला आपण, ध्येय लक्षात ठेवायचं. आणि ऑब्जेक्टिव्हला आपण उद्दिष्टे म्हणतो. बरोबर आहे. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे उद्दिष्टे, हे लक्षात नेहमी ठेवायचं. सो संशोधनाचं जे मुख्य ध्येय आहे ते तुमच्या व्यापक उद्देशाचे वर्णन करत असतं. व्यापक उद्देश म्हणजे मोठा प्रश्न आहे. ठीक आहे. की जसं की कोविड याचा परिणाम अभ्यास किंवा कंपॅरिझन अभ्यास किंवा महिलांचा अभ्यास करणे. तर आपला मुख्य जो टॉपिक असतो त्या टॉपिकवरून ध्येय लक्षात येऊन जाते. परंतु ते जे टॉपिक आहे ते टॉपिक पूर्ण करण्यासाठीच वेगळ्या प्रकारची उद्दिष्टे आपल्याला फ्रेम करायची असतात. ठीक आहे. आता महत्वाचं म्हणजे की सब्जेक्ट नुसार ही ऑब्जेक्टिव्हची स्टार्टिंग इन्फिनिटिव्ह वर्ड नुसार होत असते असं म्हटलं जातं. ते देखील कशी होत असते, कुठले वर्ड एक्झॅक्टली यूज केले जातात ते देखील मी इथे सांगेन. ठीक आहे. मी पूर्ण थिअरी नाही वाचेल, जे महत्वाचं आहे तुमच्या एक्झामच्या दृष्टीने ते वाचेल. सो काही जी थिअरी आहे तर ते कोर्स वर्क साठी डिटेल मध्ये असतं. याच्यामध्ये आपल्याला जे टिपिकल जे आहे ते समजण्यासाठी आपण जे मेन आहे ते एम आर स्टेटमेंट ऑफ इंटेंट अँड दे आर युजली रिटर्न इन ब्रॉड टर्म्स. मी आधी पण हे कसं असतं, हे विस्तृत म्हणजे ज्याला आपण म्हणतो की मोठी गोष्ट आहे की ते पूर्ण करायची. अँड द सेट ऑफ व्हॉट यू होप टू अचीव at the end of the project. Objective on the other hand should be specific statement that define measurable outcomes. So always your aim should be your research topic maybe. म्हणजे तुमचा टॉपिकच जो असतो ना तो टॉपिक तुमच्या एम्स असू शकतो. बट to achieving this aim, various objective under the various your topic or your research. So संशोधनामध्ये प्रामुख्याने जिथं तुमचं उद्दिष्ट म्हणजे उद्दिष्ट जे आहेत ते उद्दिष्टे पूर्ण झाल्याशिवाय, सगळ्या उद्दिष्टांची उत्तरे मिळाल्याशिवाय तुमचं एम पूर्ण होत नाही, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे तुमचं मुख्य जो अभ्यास आहे तो अभ्यास कधी पूर्ण होईल की त्या अभ्यासाला पूर्ण करण्यासाठी तुम्ही अनेक उपप्रश्न तयार केले. आपण समजण्यासाठी त्याला उपप्रश्न म्हणू. ही जी उपप्रश्न असतात ना, हीच उपप्रश्न आपले ऑब्जेक्टिव्ह ठरत असतात. त्याच्यामुळं संशोधनाच्या उद्दिष्टांना इतकं महत्व येण्याचं कारण हे आहे, कारण ते आपल्याला मर्यादाही दर्शवितात. आपल्या एमला पूर्ण करण्यासाठी धावपळ देखील करीत असतात. एक उद्दिष्ट पूर्ण झालं की ती दुसऱ्या उद्दिष्टाकडे संशोधक जात असतो, तिसऱ्या उद्दिष्टाकडे जातो, चौथ्या उद्दिष्टाकडे जातो. उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी डेटा कलेक्शन करत असतात आणि त्यासोबतच काही डेटा अनालिसिस इंटरप्रिटेशनचा काही टेक्निकली यूज याच्यामध्ये करायचं असतं. ठीक आहे. तर मी उदाहरण देईल. रिसर्च एम डिस्क्राइब द मेन गोल, ओके, ऑर द ओव्हररिचिंग पर्पज ऑफ युअर रिसर्च. मी आधी म्हटल्याप्रमाणे की तुमचा जो मेन जो टॉपिक आहे ना, तो टॉपिक प्रामुख्याने कसा असतो आणि त्याचे उद्दिष्ट कसे. ते मी एक उदाहरण घेतलं. माझं अभ्यास आहे की इम्पॅक्ट ऑफ COVID-19 ऑन एज्युकेशन सेक्टर. तर माझा मेन एम, माझं मुख्य ध्येय काय आहे, टू स्टडी द इम्पॅक्ट ऑफ COVID-19 ऑन एज्युकेशन सेक्टर.
ठीक आहे. आपण एज्युकेशन म्हणतो ना, मी एज्युकेशन नेहमी म्हणतो, एज्युकेशनच वर्ड आहे. ओके, नॉट एज्युकेशन. सो द एज्युकेशन सेक्टर, सो इम्पॅक्ट ऑफ कोविड-19 ऑन एज्युकेशन सेक्टर असं आपण म्हटलं. हे माझं काय झालं, मुख्य ध्येय झालं. आता ह्या ध्येयपूर्तीसाठी मला ऑब्जेक्टिव्ह तयार करायचे. सो मी काय काय केलं की ह्या एज्युकेशन सेक्टरवरचा परिणाम अभ्यासण्यासाठी मी अनेक उपप्रश्न तयार केले. सो दीज आर माय ऑब्जेक्टिव्ह: टू स्टडी द इम्पॅक्ट ऑफ कोविड-19 ऑन प्रायमरी एज्युकेशन, टू स्टडी द इम्पॅक्ट ऑफ कोविड-19 ऑन एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन, then to study the comparison of urban and rural area school, and to study the teachers preparedness to support digital learning, to study the supply of digital learning devices during the COVID-19. So these are the five objectives. These are the five objectives to achieve my aim. माझं मुख्य ध्येय पूर्ण करण्यासाठी मी 5 प्रकारची उद्दिष्टे लिहिली. ही 5 प्रकारची उद्दिष्टे पूर्ण झाली की माझा मेन जो एम आहे तो पूर्ण होईल. मग संशोधनाचा जो मुख्य उद्देश किंवा मुख्य ध्येय जे आहे, त्या मुख्य ध्येय पूर्तीकरतेसाठी उद्दिष्टे महत्वाची आहेत, हे लक्षात ठेवायचं. तर याच्यामध्ये बघा की कोविड-19चा एज्युकेशन सेक्टरवर, शिक्षणावर काय परिणाम होत आहे, याचा मला अभ्यास करायचा होता. तुम्ही मला पहिलं उद्दिष्ट घेतलं की टू स्टडी द इम्पॅक्ट ऑफ कोविड-19 ऑन प्रायमरी, प्राथमिक शिक्षणावर याचा काय परिणाम झाला, त्यानंतर त्याचा ऍडव्हर्स झाला की पॉझिटिव्ह झाला, निगेटिव्ह काय झाला तो पाहायचा. त्याच्यानंतर याचा शैक्षणिक संस्थांवर कसा झाला, शाळांवर काय त्याचा परिणाम झाला, शाळावर काय तयारी करावी लागली, शाळांना कुठल्या प्रकारचं प्रॉब्लेम्स आले किंवा कुठल्या प्रकारच्या लोकांना संधी मिळाली. ठीक आहे. देन टू स्टडी द कंपॅरिझन, मला तुलना सुद्धा करायची होती. कशाची तुलना? रुरल एरिया आणि अर्बन एरियाच्या ज्या स्कूल्स होत्या, तर त्या स्कूल्सना कशा प्रकारे या परिस्थितीला सामोरे जाताना अनेक अडचणी आल्या की काही अर्बन एरियाच्या ज्या स्कूल्स होत्या कम्पेअर विथ द रुरल एरिया स्कूल, सो सम द म्हणजे इलेक्ट्रिसिटी इश्यू पासून तर इंटरनेटचे इश्यू रुरल एरियामध्ये आहेत आणि अर्बन एरियामध्ये त्या मानाने कमी आहे. किंवा जे झेडपीच्या स्कूल्स होत्या किंवा ज्या महानगरपालिका म्युनिसिपालिटी स्कूल्स ज्या होत्या, तर त्याच्यावर काय परिणाम, अशा वेगळ्या अंगाने मी जेव्हा अभ्यास करेल तर तेव्हा मला कोविड-19 एज्युकेशन सेक्टरचा परिणाम तपासतो. त्यानंतर टू स्टडी द टीचर्स प्रिपेअर्डनेस टू सपोर्ट डिजिटल लर्निंग, शिक्षक कसे तयार होते, त्यांनी कशा प्रकारे तयारी केली आणि त्यांनी कशा प्रकारे डिजिटल लर्निंगचा उपयोग केला, त्यांना काय कुठल्या मर्यादा आल्या, काही लोकांना मोबाईलवरून किंवा याच्यावरून शिकवतं, झूम ॲप वगैरे असेल, या सगळ्या बाबी त्यांना कशा त्याला प्रॉब्लेम्स आले किंवा तशी त्यांनी प्रिपरेशन. त्यानंतर या काळातच वेगळ्या प्रकारचे डिजिटल लर्निंग डिव्हाइसेस जे आहेत, सो इन दॅट द पिरियड ऑफ कोविड द व्हेरियस डिजिटल लर्निंग डिव्हाइसेस, सप्लाय ऑफ दिस डिव्हाइसेस डे बाय डे इन्क्रीजिंग अँड मोस्ट ऑफ द सप्लाय म्हणजे खूप सारं वाढलं. अँड सम people's also very familiar with these devices, with the supply chain of these digital devices for the teaching, like as Zoom असेल, Google असेल किंवा मेलचा उपयोग असेल, गुगल स्कॉलर म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, गुगल फॉर्मचा उपयोग असेल, ह्या सगळ्या बाबतीत लोक तयार होऊ लागले आणि यांचे साधने देखील त्याची खूप सारे वाढ. सर सो सम पॉझिटिव्ह इम्पॅक्ट अँड सम निगेटिव्ह इम्पॅक्ट ऑल्सो हॅपन इन द केस ऑफ द इम्पॅक्ट ऑफ कोविड-19. तर आपण अशा प्रकारचे उदाहरण दाखल घेऊ शकतो. त्याच्यानंतर डिफरन्स बिटवीन दिस एम अँड ऑब्जेक्टिव्ह. अँड एम इज अल्टिमेट गोल, अँड एम इज अल्टिमेट गोल विच अन इंडिव्हिज्युअल ऑर द इनिशिएटिव्ह स्ट्राइव्ह टू अचीव्ह. म्हणजे काय, संशोधनाचं अंतिम लक्ष आहे, संशोधनाचं अंतिम लक्ष आहे. ऑन द अदर हँड ऑब्जेक्टिव्ह इज समथिंग अ पर्सन seek to achieve by continuously chasing. ओके, म्हणजे प्रामुख्याने ते जे आपलं मेन ध्येय आहे ना, त्या ध्येयाच्या पूर्ततेसाठी अनेक प्रकारचे प्रश्नांची उत्तरे आपल्याला पूर्ण करायची असतात. आणि ही जी प्रश्न असतात ऑब्जेक्टिव्ह अंतर्गत लिहिलेली, एक ऑब्जेक्टिव्ह पूर्ण झालं म्हणजे आपलं एम पूर्ण झालं असं निश्चित नसतं. सो त्या अनेक ऑब्जेक्टिव्ह आपण जी मांडलेली आहे, जशी माझ्या उदाहरणामध्ये मी 5 उद्दिष्टे लिहिली, सो हे सगळ्या प्रकारची उद्दिष्टे पूर्ण झाल्याखेरीज
माझ्या मेन अल्टिमेट गोलकडे मी पोहोचणार. ओके, देन फोकस ऑन द रिसर्च एम, फोकस ऑन व्हॉट द रिसर्च प्रोजेक्ट इज इंटेंड टू अचीव. ठीक आहे, तेच वारंवार आहे. कशावर केंद्रित करते की प्रामुख्याने संशोधनाचा जो विषय आहे किंवा टॉपिक आहे हा नेमकं कशावर आहे हे सांग. हा कशावर आहे आणि काय ह्याला सांगायचं. देन फोकस ऑन इन दॅट ऑब्जेक्टिव्ह, रिसर्च ऑब्जेक्टिव्ह फोकस ऑन हाऊ द एम विल बी अचीव. हे जे ऑब्जेक्टिव्ह आहेत हे काय सांगतात, हे जे ध्येय आहे हे ध्येय पूर्ण कसं होईल, हे अनेक जे प्रश्न आम्ही लिहिले, तयार केली, फ्रेम केले, हे सगळे उद्दिष्ट पूर्ण झाले तर आमचा एम पूर्ण, हे असं लक्ष केंद्रित केलेलं असते ऑब्जेक्टिव्ह. सो ऑब्जेक्टिव्ह फोकस ऑन हाऊ द एम विल बी अचीव. देन एम focus on what research project is intent. Okay, then address research aims are relatively broad, then research objective are specific, छोटे छोटे असतात. रिसर्च एम फोकस ऑन प्रोजेक्ट लॉंग टर्म आउटकम्स. ओके, सो लॉंग टर्म आउटकम आहे, कारण अनेक प्रश्नाची उत्तरे पूर्ण झाल्याशिवाय आपलं रिसर्च पूर्ण होत नाही, त्यामुळे कदाचित त्याला लॉंग टर्म आउटकम्स म्हटले आहे. रिसर्च ऑब्जेक्टिव्ह फोकस ऑन इट्स इमिजिएट अँड शॉर्ट टर्म आउटकम. ठीक आहे. सो काही जसं की आता उदाहरणामध्ये म्हटलं की ठीक आहे, मला प्रायमरी एज्युकेशन वरचा किंवा शिक्षण संस्थांवरचा किंवा फरक पाहायचा जो होता, कंपॅरिझन अर्बन, हे सगळ्या प्रकारचे आहेत. कुठलाही एक प्रश्न लगेच सुटून गेला तर मी मोकळा होऊन जातो पुढच्या उद्दिष्टाकडे जाण्यासाठी. तेवढी माहिती घेतली, टीचर्स कडून माहिती, मुख्याध्यापकांकडनं किंवा सगळ्या लोकांना, तर ते आपण पूर्ण करू शकतो. सो हे इमिजिएट ऍक्शन्स असते और शॉर्ट टर्म आउटकम असतं ऑब्जेक्टिव्ह, बट एम जे असतं ते लॉंग टर्म आउटकम असतं. देन रायटिंग स्टाईल, इट कॅन बी रिटन इन द सिंगल सेंटेन्स और शॉर्ट पॅरेग्राफ. पॅरेग्राफ म्हणून आपण शॉर्ट असतात एकदम, इट इज सिंगल सेंटेन्स, बट रिसर्च ऑब्जेक्टिव्ह शुड बी रिटन ॲज अ नंबर लिस्ट. ओके, इन दॅट माय केस 5 नंबर आय ऑलरेडी रिटन डाऊन, मी लिहिलेलं आहे खाली की 1 2 3 4 5. ठीक आहे. Then general direction or intent on an individual, then objective specific goal of an individual outcome. स्पेसिफिक असतात आणि हे जनरल डायरेक्शनचे असतात. याचा मेन जे उद्दिष्ट असते की आपल्याला काय साध्य करायचे आहे हे ध्येय सांगेल. तुम्हाला नेमकं बाबा अभ्यास कशाचा आहे तुमचा, ते तुमचं ध्येय सांगेल. पण हे जे आहे अभ्यास, हा अभ्यास कसा साध्य करायचा, हाऊ इट इज टू बी अचीव, हे जे उत्तर देईल हे तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह. ठीक आहे. त्यानंतर टाइम बाउंड जे असते, ठीक, ऑब्जेक्टिव्ह टाइम बाउंड असते, कारण तुम्हाला ते पूर्ण झाल्याशिवाय पुढचं उद्दिष्ट पूर्ण. आता मला समजत नाही की लोक रिसर्चचे ऑब्जेक्टिव्ह लिहितात पण ते पूर्ण कुठं करतात, तसा अभ्यास करतात की नाही करत, अशी शंका होते. अशी बरेचसे थिसिस सुद्धा दिसून येतात. चांगले चांगले ऑब्जेक्टिव्ह लिहितात, पण सायंटिफिक रिसर्च मेथॉलॉजी वापरायची आहे, तर ज्याचा ज्याचा तुम्ही अभ्यास करणार होते, सगळ्यांचा अभ्यास तर करावाच लागेल ना. तो केल्याशिवाय कसं तुमचं रिसर्च करून. सो तुमचं ऑब्जेक्टिव्ह स्पेसिफिक टाइम बाउंड, म्हणजे स्पेसिफिक टाइम मध्ये पूर्ण करणे आणि सगळे उद्दिष्ट पूर्ण झाल्यानंतर आपण पूर्ण आपला अभ्यास पूर्ण झालेला असतो. सो मेजरमेंट पॉसिबल इन द ऑब्जेक्टिव्ह बट नॉट मेजर्ड पॉसिबल इन एम. सगळ्या मोठमोठं ध्येय आहेत, त्याच्यातल्या अनेक उपप्रश्नांचं मापन आपण करू शकतो उपप्रश्नाला, पण मुख्य याच्याकडे नाही जाऊ शकतो. त्यामुळे आपण जेव्हा म्हणतो संशोधकाला की तुझं जे रिसर्च तू केलेलं आहे तर ते तू 1 सेंटेन्स मध्ये डिस्क्राईब करून सांग, तर बऱ्याच वेळेस सांगणं कठीण असतं, कारण त्या मुख्य जो प्रश्न असतो त्याचा, तर त्याच्याकडे काही पॉझिटिव्ह वाईट गोष्टी त्याला सांगायच्या असतात, काही निगेटिव्ह सांगायचे असतात. सो इन दॅट केस मेजरमेंट करणं ऑब्जेक्टिव्हचं शक्य असतं. कोणी आपल्याला जर विचारलं तर ठीक आहे, आमचा हा विषय होता आणि त्या विषयांतर्गत आम्ही काही प्रश्न घेतले होते, दीज आर अवर ऑब्जेक्टिव्ह. सो इन अवर रिसर्च, आमच्या संशोधनात आम्ही मग हे उद्दिष्टांची पूर्तता अशी केली, असं आपलं उत्तर असायला पाहिजे. ठीक आहे. सो रिसर्च एम, व्हाय, व्हॉट अँड हाऊ. ओके, सो युअर एम शुड बी मेड अप ऑफ 3 पार्ट्स दॅट आन्सर दिस बिलो क्वेश्चन्स, लाईक हे संशोधन का आवश्यक आहे, हे संशोधन कशाबद्दल आहे आणि हे संशोधन तुम्ही कसे करणार आहात, ह्या प्रश्नाची उत्तरे आपल्याकडे असायला पाहिजे. ओके, means why is the research required, what is the research about,
अँड हाऊ आर यू गोइंग टू डू इट. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला आपले एम तयार करताना लक्षात ठेवायची. ऑन द अदर हँड, रिसर्च ऑब्जेक्टिव्ह शुड बी अ स्मार्ट. ओके, व्हॉट इज मीन बाय स्मार्ट? नॉट लुकिंग, बट स्मार्ट मीन्स फर्स्ट स्मार्ट मधलं स्पेसिफिक. युअर रिसर्च ऑब्जेक्टिव्ह शुड बी अ स्पेसिफिक. म्हणजे तुमची जी उद्दिष्ट आहेत ती कशी पाहिजे? संक्षिप्त किंवा स्पेसिफिक पाहिजे, विशिष्ट पाहिजे. तुमची उद्दिष्ट मोजत्या येण्याजोगी पाहिजे. तुम्ही असं म्हटलं की आता मी जसं उदाहरण घेतलं की कंपॅरिझन, मोजता येते का मला कंपॅरिझन? मोजता येत असेल तर मी ऑब्जेक्टिव्ह तसं माझं ठेवायला पाहिजे, म्हणजे मेजरेबल असायला पाहिजे. युअर ऑब्जेक्टिव्ह शुड बी अ मेजरेबल, देन अचिवेबल. पूर्ण रिसर्च होत आहे, ठीक आहे. सो इन दॅट केस युअर रिसर्च वर्क अकम्प्लिशिंग, म्हणजे पूर्णत्वाकडे जात आहे तरी देखील समजत नाही की आपलं ऑब्जेक्टिव्ह पूर्ण झालं की, असं नाही झालं पाहिजे. सो हे अचिवेबल आहे, अशीव व्हायला पाहिजे ना ते तुमचं. तुम्हाला नाही माहिती मिळत असेल, काही असेल तर तुम्ही ते तसं चेंज करून टाका ऑब्जेक्टिव्ह, तशा प्रकारचं. देन रिलेव्हंट, युअर रिसर्च ऑब्जेक्टिव्ह शुड बी रिलेव्हंट विथ युअर रिसर्च एम. म्हणजे तुमचं जे उद्दिष्ट आहेत ते उद्दिष्ट तुमच्या मुख्य ध्येयाशी संबंधित असायला पाहिजे. देन टाइम बाउंड, कॅन यू रिलायसली कम्प्लीट द ऍक्शन इन द अवेलेबल टाइम अलॉंग साइड युअर रिसर्च टास्क. म्हणजे तुमचं जे संशोधन आहे मॅक्झिमम 6 इयर अँड मिनिमम 3 इयर्स म्हटलं पीएचडीचं. बट द अदर केस like as your research project, minor and major research project, there are only 2 years for major project and 1 year for minor project. अशा वेळेस आपले जे उद्दिष्ट आहेत तर ते पूर्ण व्हायला पाहिजेत तेवढ्या कालावधीमध्ये. असं जर होत असेल तर तुमची उद्दिष्ट जी आहेत ते स्मार्ट आहेत असं म्हटलं जातं. सो इन ऍडिशन टू बी स्मार्ट, युअर रिसर्च ऑब्जेक्टिव्ह शुड स्टार्ट विथ अ वर्ब दॅट हेल्प कम्युनिकेट युअर इंटेंट. कॉमन रिसर्च वर्ब्स इन्क्लूड, म्हणजे तुमचे उद्दिष्ट जे आहे तर इन्फिनिटिव्ह वर्ड ज्याला म्हटलंय, आय थिंक पुढे आणलं असेल मी, राईट. सो रिसर्च ऑब्जेक्टिव्ह जे आहेत, so this table showing common research verbs we which should ideally be used at the start of a research aim or objective. तुमचे उद्दिष्ट जे आहेत त्याची स्टार्टिंग कशी असायला पाहिजे. सो ज्यामध्ये 5 कॅटेगरीज मध्ये काही याचे डिफरन्स आपण करू शकतो. अंडरस्टँडिंग लेवलवर, देन अप्लाइंग और सॉल्विंग प्रॉब्लेम्स मध्ये, देन अनालायझिंग मध्ये, अँड देन सिंथेसिस, देन इव्हॅल्युएटिंग जजमेंटच्या नुसार. सो टू रिव्ह्यू, अंडरस्टँड करायचा, आपल्याला अभ्यास करायचा, जाणून घ्यायचा, ठीक आहे. टू रिव्ह्यू, देन टू आयडेंटिफाय, टू एक्सप्लोर, टू डिस्कवर, टू डिस्कस, टू समराइज, टू डिस्क्राईब. तो अशा प्रकारची सुरुवात त्या ऑब्जेक्टिव्हची असायला पाहिजे. अप्लाइंग मेथड्स जे असतात, लाईक सोल्विंग व्हेरियस सोशल प्रॉब्लेम, like as to interpret, to apply, to demonstrate, to establish, to determine, to calculate, to estimate, to relate. Analyzing बेसवर जे असतात, तो conclusion from various evidence, like as evidence चे स्टडी असतात, to analyze, to compare, to inspect, to examine, to verify, to select, to test, to arrange. Then synthetic base or to purpose, to design, to formulate, to collect, to construct, to prepare, to undertake, to assemble. Evaluating में to appraise, to evaluate, to compare, प्रकारे आपण तयार करू शकतो. ठीक आहे. उन्नतीचा आहे टू आयडेंटिफाय, स्थापित करणे, वर्णन करणे, मूल्यांकन करणे, कंपॅरिझन म्हणजे तुलना करणे, विश्लेषण करणे. आपले जे उद्दिष्ट असतात त्याची सुरुवात सामान्यतः असायला पाहिजे. काही उदाहरणे आणली. ओके. टू कम्पेअर द अनएम्प्लॉयमेंट रेट अमंग ऑल युरोपियन कंट्रीज, म्हणजे सर्व युरोपियन देशातील बेकारी दरांची तुलना करणे. ठीक आहे. सो इन दिस ऑब्जेक्टिव्ह मला काय करायचं होतं, कम्पेअर करायचं होतं. सो माय ऑब्जेक्टिव्ह दिस रिसर्च टू अनालायझिंग बेसवर कम्पेअर. लुक ॲट द स्लाइड. मी ना कम्पेअर लिहिलं होतं मी, तर कम्पेअर जे लिहिलं होतं तर ते कशा ह्याच्यामध्ये येतं, कम्पेअर इन दॅट केस अनालिसिसच्या याच्यामध्ये येतं. ठीक आहे. देन to analyze the unemployment rate evaluation from 2002 to 2012
2002 ते 12 पर्यंत बेरोजगारी दर उत्क्रांतीचे विश्लेषण करणं. काही मी उदाहरणं बाकीचे टॉपिकचे आणले असतील, ठीक आहे, पुढे बघू आपण. देन टू आयडेंटिफाय, आयडेंटिफाय, सो टू आयडेंटिफाय इन दिस ऑब्जेक्टिव्ह, अंडरस्टँडिंग लेवलवरचं जे ऑब्जेक्टिव्ह आहे, ओके. सो अंडरस्टँडिंग लेवलवरची कुठल्या प्रकारची स्टार्टिंग आहे, टू रिव्ह्यू, टू आयडेंटिफाय, टू एक्सप्लोर. So in this objective, to identify the factors associated with high unemployment rates. म्हणजे मला काय ओळखायचं आहे, मला ओळखायचं आहे की उच्च बेरोजगारी दर जो आहे तो त्याच्या संबंधात कुठले घटक आहेत की ज्याच्यामुळे उच्च बेरोजगारी दर हा दिसून येतो. ओके, सो दिस टाइप्स ऑफ ऑब्जेक्टिव्ह वी कॅन राईट. ओके, म्हणजे महत्वाचं काय की तुमची जी ऑब्जेक्टिव्ह आहेत तर ते नंबर्स लिस्ट मध्ये असायला पाहिजे आणि तुमच्या ध्येयाच्या पूर्ततेसाठी तुमची उद्दिष्ट असायला. सो फॉर्मॅट युअर रिसर्च ऑब्जेक्टिव्ह नंबर लिस्ट, बिकॉज काय म्हटलेलं आहे इथं, नंबर लिस्ट बिकॉज व्हेन यू राईट युअर thesis or dissertation or research project, you will be you will at time need to make reference to specific research objective. Structuring your research objectives, number list will provide a clear way to do it. म्हणजे तुमची उद्दिष्टे प्रामुख्याने जे घेत आहात तर त्याची काही ठिकाणी तुम्हाला बिब्लिओग्राफी मध्ये सुद्धा काही तुम्हाला संदर्भ याची द्यायचे असतात किंवा हायपोथेसिस टेस्टिंग सारख्या अभ्यासामध्ये देखील तुम्हाला याचे कुठं ना कुठं त्याचे रेफरन्सेस द्यायचे असतात. ओके, देन to study the impact of COVID-19 on education sector, sector. ओके, सो या माझ्या अभ्यासामध्ये माझी ऑब्जेक्टिव्ह होती तर ती ऑब्जेक्टिव्ह खरंच हे होती काय म्हणतात त्याला, स्मार्ट होती काय. ठीक आहे, तर ठीक आहे, आपण चेक करू की आपली ऑब्जेक्टिव्ह स्मार्ट होती काय. सो स्मार्ट मधले काय होते की SMART. ओके, सो स्पेसिफिक, मेजरेबल, achievable, relevant, and time bound. Okay, so is it specific, my objective? Yes, it is a clear what the impact of COVID-19 on education, then student, and parents and institution. Means my objective is a specific, म्हणजे माझं जे उद्दिष्ट होतं ते उद्दिष्ट कसं होतं, विशिष्ट होतं, स्पेसिफिक. त्यानंतर मेजरेबल होतं काय. ओके, सो इट इज अ क्लिअर दॅट द रिसर्च ऑब्जेक्टिव्ह once the finite element model is complete. Yes, measurable होतं कारण मला मोजता आलं, कंपॅरिझन करता आलं, शाळांच्या मुलाखती घेता आल्या, HMच्या मुलाखती घेता. तो मेजरेबल होतं आणि अचिवेबल सुद्धा होतं. Yes, provide the student has access to computer, then mobile, then meet, Google Meet and internet. So achievable सुद्धा. It is a relevant. Yes, relevant होतं ते because impact to education, school, parents, rapid going online meetings, and fundamental to overall aim of understanding how they deform when impacted upon. म्हणजे माझे उद्दिष्ट जी होती ती उद्दिष्टे स्मार्ट कॅटेगरी मधली आढळणार. आपले उद्दिष्ट देखील आपण पडतायला पाहिजेत की ते स्पेसिफिक आहेत, मेजरेबल आहेत, अचिवेबल आहेत, रिलेव्हंट आहेत आणि टाइम बाउंड आहेत का. टाइम बाउंड म्हणजे की माझ्या त्या कालावधीपर्यंत मला ते पूर्ण करता आले. यस, मी काय केलं की माझं जे उद्दिष्ट होतं ते लिमिट स्कोप जे होता तो प्रामुख्यानं मर्यादित होता. मला ही माझी 5 प्रश्न होती, त्या प्रश्नाची मला उत्तरे शोधायची होती आणि त्या COVID-19 अंतर्गत कुठल्या प्रकारचं तेवढा डेटा मला मिळत गेला. मी तेवढ्या मुलाखती घेतल्या, इंटरव्ह्यूज घेतल्या आणि त्याचा मी अभ्यास केला. डज इट स्टार्ट विथ वर्क? यस, माझ्या वर्क पासून ते सुरुवात होती. देन इट इज अ नंबर लिस्ट. यस, इट इज अ नंबर्स लिस्ट. नंबर लिस्ट मध्ये आहेत 1 2 3 4 5 मध्ये मी 5 प्रकारचे उद्दिष्ट मी घेतले होते. ओके, सो अशा प्रकारचं आपण ते आपले उद्दिष्ट चेक करू शकतो. ठीक आहे, सो सम ऑब्जेक्टिव्ह इन द रिसर्च ऑब्जेक्टिव्ह जे असतात, तो प्रायमरी अँड सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह. रिसर्च ऑब्जेक्टिव्ह डिस्प्ले व्हॉट the research wants to achieve from the research. They are formulated after the research problem is finalized. They provide meaning and define the research to readers. Their purpose is to find answer the research problem. त्याचे काही टाइप्स वगैरे फार वेगळे काही असे वेगळी थेरी नाही मिळाली, आम्ही शोधली.
फक्त एक आहे की ऑब्जेक्टिव्हची रचना कशी करायला पाहिजे, स्टार्टिंग आणि कुठल्या कॅटेगरीमध्ये असायला पाहिजे. हा जो टेबल सांगितला हा खूप कामाचा पडेल तुम्हाला पुढे कधीतरी. हा ठीक आहे. सो हे खूप महत्वाचं आहे. क्वेश्चन किती येतील काय येतील आय एम नॉट सर्टन. एक दोन क्वेश्चन येऊ शकतात एम्पॅट एक्झाम, पण इन प्रॅक्टिकल मध्ये हा मला खूप कामाचा पडेल. तुमचा अभ्यास जोही राहील, जोही टॉपिक राहील, त्या टॉपिक मध्ये सुरुवात अशीच राहील. ठीक आहे. मग ते कुठलाही विषय, एनी ब्रँच ऑफ नॉलेज, ठीक आहे, ज्ञानाच्या कुठल्याही विद्याशाखेत तुमचा जो असेल तो अशाच प्रकारे त्याची सुरुवात राहील. मग तो लँग्वेज असो, इंग्लिश असो, मराठी असो, इकॉनॉमिक्स असो, पॉलिटिकल असो, केमिस्ट्री, बायोलॉजी, ऑल. ओके. काही जनरल ऑब्जेक्टिव्ह जे असतात आणि काही स्पेसिफिक असतात. सो जनरल ऑर सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह प्रोव्हाइड डिटेल व्ह्यू ऑफ द एम्स ऑफ. ओके. आता हे तुमच्या अभ्यासावर रिलेट करेल की जनरल कसे आणि स्पेसिफिक कसे आहे. पण ऑब्जेक्टिव्ह ऑलवेज स्पेसिफिकच असतात. एक महत्वाचं कारण एम्सला मोठा आपण म्हटलेला आहे आणि तुमच्या मुख्य ध्येयाकडे जाण्याच्या एक मार्ग किंवा जाण्याचा कसा प्रकारे जाऊ शकतो ते सांगू शकतो. So what, where, and how the research should be provide the specific objective. The specific objective is essence of study and it gives the main ideas since they provide focus on the study. म्हणजे तुमची जी उद्दिष्ट आहेत, हे उद्दिष्ट प्रामुख्याने मुख्य विचाराकडे जाण्याचा प्रयत्न करतात किंवा काय म्हणतात त्याला, ध्येयाकडे जाण्याचा प्रयत्न करतात. काही वेगळं याच्यात नाही सांगितलं. ठीक आहे. So briefly, the purpose of this section is clearly to clearly describe the what purpose of research should be include specific research objective, then obtainable within the proposed time frame. Okay. Study aim should fit together an individual framework and well focused rather than broad and diffuse. जे संशोधनाची उद्दिष्ट महत्वाची आहेत आणि प्रामुख्याने उद्दिष्टांच्या वर तुम्ही जर शोधली पुस्तकामध्ये, थोडस शोधून बघा. त्याची लवकर त्याची थेअरी मिळत नाही. कारण संशोधनाची जी उद्दिष्ट आहेत तर त्या संशोधनाच्या उद्दिष्टाच्या संदर्भामध्ये ही उद्दिष्टे म्हणजे तुम्हाला इन प्रॅक्टिकली वर्क करायची असते, तुम्हाला ती तयार करायची असते. ठीक आहे. पण आपण याच्यात तुमच्या मोस्टली रिसर्चच्या एमपॅटच्या एक दोन मध्ये काही एक एक क्वेश्चन आला होता ज्यासाठी मी एक स्पेशल लेक्चरच बनवलं. ठीक आहे. फक्त एकच क्वेश्चन आला होता ऑब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आला म्हणतो ऑब्जेक्टिव्ह तर समजलं पाहिजे आधी. पुस्तकामधले किंवा नेट सेटच्या किंवा रिसर्च मेथोडॉजीच्या बुक्स मधले एमसीक्यूज वाचून घेतले, वाचले, त्याची उत्तरे समजली, परंतु त्याची थेअरी जर समजली नाही त्या टॉपिकची तर तुम्हाला उत्तरे येत नाही. सो या दृष्टिकोनातून आपण ते ऑब्जेक्टिव्ह थोडक्यात काय एक लेक्चर स्पेशल घेत असतो, दरवर्षी घेत असतो. ओके. इन द सेम सेन्स वी विल फोकस और विल से द रिसर्च हायपोथिसिस, याच्यावर देखील आपण एक लेक्चर घेऊ. हायपोथिसिस कशी असतात, तिची मांडणी कशी केली. ओके. सो प्लीज राईट ऑन एनी क्वेश्चन्स इन चॅट बॉक्स इफ एनी. ओके. आपण ही जी बुक्स आहेत, आय थिंक दिस बुक ऑलरेडी पोस्टेड. ओके. पोस्ट केलेली आहेत आपण ही बुक तुमच्या याच्यावर, तुमच्या ग्रुप याच्यावर केलेली आहे. ठीक आहे. त्याच्याशिवाय काही बुक अजून जर आलीच, म्हणजे जर त्याची तुम्हाला कमी वाटत असेल, त्याची काही ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय म्हणतात त्याला, एमसीक्यू क्वेश्चन्स, एमसीक्यू क्वेश्चनचे काही पुस्तकं जर अजून देता आले तरी बुक, जेवढे जास्त एमसीक्यू वाचल्या जातील तेवढे चांगले राहतील. पण त्याच्याशिवाय आपले लेक्चर्स देखील महत्वाचे राहतील, कारण लेक्चर्स समजल्याशिवाय मला क्वेश्चन सोडवता येणार. ओके. ओके. फक्त काही 2-4 ओळी दिल्या आहेत बऱ्याच पुस्तकामध्ये. नाही, एक यांचं सुद्धा आहे की अरियनचं, यांच्यामध्ये काय थेरीज नाही आहे ऑब्जेक्टिव्ह. त्याच्यामुळे आपले याच्यामधले ठीक आहेत, लेक्चर मधले जेवढे आपण लेक्चर हे घेतले आहेत त्यामुळे थोडं ठीकठाक आहेत आपले हे. ओके. सो काही मुलांचा प्रॉब्लेम, एक दोन क्वेश्चन जी होती लास्ट याला टेस्टला, ठीक आहे ना, त्या टेस्ट मधले आपण थोडस बघू. टेस्टची काही उत्तरे जी होती तर ते एक दोन प्रश्न त्याचे
तुझी ऑप्शन चुकलेली होती असे काही आले मला. 2 जणांचे आले व्हॉट्सअपवर. त्याच्यामुळं केसेसवर एक क्वेश्चन होता की जो त्याचा ऑप्शन चुकीचं दाखवलं. ठीक आहे, तर एकदा बघू आपण त्याचे. व्हेरिएबल्स. ओके. स्क्रीन दिसत आहे ना सर्वांना? ओके. सो 13 नंबरचा क्वेश्चन जे आहे. ओके, व्हेरी गुड. सो द व्हेरिएबल्सचे जे केसेस याचं उत्तर होतं. ठीक आहे. आय एम हिअर. ठीक आहे. फार काठिण्य पातळी 15 टेस्ट राहतील आपल्या. सगळ्या 15 टेस्ट जे आहेत त्यावर आपल्याला मॅक्झिमम जेवढे क्वेश्चन आहेत तेवढ्या त्याच्याशिवाय एक आपण याची एक्झाम पण घेणार आहोत. ठीक आहे ना? तुमच्या एमपॅट जो आहे त्या एमपॅटवर एक एक्झाम घेत असतो आपण. तर त्या एक्झाम मध्ये आपण काय करतो की पर्यंत तुम्हाला जेवढं शिकवेल त्याच्यावर युनिव्हर्सिटी जशी परीक्षा घेते तशी परीक्षा आपण तुमची घेत असतो. मग तुमचं सेकंड जे पेपर आहे सेक्शन बी. ओके. सगळ्यांना ऐकू येत आहे मी काय सांग? ओके. व्हॉइस इज ब्रेकिंग. ओके. सो सेक्शन बी वर आणि ए वर असा युनिव्हर्सिटीचा जो पेपर आहे तो पेपर एक जनरल एक पेपर आपण तुम्हाला 50 मार्क्सचा घेऊ. ठीक आहे. आणि एक तुमच्या सब्जेक्ट वर घेता आला तर तो एक घेऊ. ठीक आहे. तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रिपरेशन व्हावी जेणेकरून तुम्हाला मार्क्स चांगले मिळतील. ओके. सो आजचं जे लेक्चर होतं हे थोडक्यात होतं मात्र महत्वाचं होतं. नेक्स्ट लेक्चर जे राहील ते हायपोथिसिस वर राहील. ठीक आहे. हायपोथिसिस आणि ऑब्जेक्टिव्ह संपल्यानंतर आपण डेटा कलेक्शन कडे जाऊ. ठीक आहे. सो तो डेटा कलेक्शन टॉपिक आणि सॅम्पलिंग टॉपिक मोठा आहे. ओके. सो त्याच्यावर 2-3 लेक्चर मे बी राहतील ऍज पर डिपेंड द कंटेंट. ओके. ओके फ्रेंड. सो एनी क्वेश्चन प्लीज राईट ऑन चॅट बॉक्स. आय एम हिअर. हे स्क्रीन मी क्लोज करतो. ओके. प्लीज एक्सप्लेन टेस्ट 5 क्वेश्चन्स. टेस्ट 5. ओके. टेस्ट 5 आय थिंक कशा आहे. Test 5 means research variables. Okay. Research variables is काय? Okay. पहिला जो क्वेश्चन होता याचा काय होता याच्यामध्ये attributes of object, event or things which can be measured or called. काय म्हणतात त्याला? इथे एकदम पहिल्या स्लाइड वर दिलेलं होतं याचं उत्तर. ठीक आहे. व्हेरिएबल्सची व्याख्या आहे डेफिनेशन ऑफ व्हेरिएबल्स ज्यामध्ये आपण वस्तू घटना किंवा त्याचे मोजमाप आपल्याला करता येईल त्याला आपण व्हेरिएबल्स म्हणतो. एनिथिंग कॅपेबल of assuming different value as known as
आय थिंक ते व्हेरिएबल्स ना, ज्याला आपण काय करतो डिफरंट व्हॅल्यू देऊ शकतो व्हेरिएबल्सला. ठीक आहे. मॅट्रिक व्हेरिएबल्स इट इज क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह. ओके. सो इन द मॅट्रिक अँड नॉन मॅट्रिक आपण जे पाहिलं होतं व्हेरिएबल्स, मॅथमॅटिकल्स नंबर्स जिथं आकडे मिळतात त्याच्यामध्ये, तर क्वांटिटेटिव्ह व्हेरिएबल्स म्हटलं होतं आपण. क्वालिटेटिव्ह व्हेरिएबल्स यामध्ये ग्रुप पाळले त्या, म्हणजे ग्रुपमध्ये वेगळ्या प्रकारचं जसं मेल और फिमेल. ओके. सो दोन्ही जे प्रश्न आहेत पहिले दुसरे ते तुम्हाला व्हेरिएबल्स म्हणजे काय त्याची व्हेरिएबलची डेफिनेशन आहे. ओके. थर्ड नंबर, in the study about impact of coaching on student performance, which are the dependent and independent. जसं की डिपेंडंट आणि इंडिपेंडंट विद्यार्थ्यांच्या कामगिरीवर कोचिंगच्या प्रभावाशी अभ्यासात आश्रित आणि स्वतंत्रच्या ओळख. याच्यामध्ये काय की कोचिंग इज अ इंडिपेंडंट व्हेरिएबल. ओके. द स्टुडंट परफॉर्मन्स इज अ डिपेंडंट व्हेरिएबल. आपण म्हटलं होतं की सो तुमचं परफॉर्मन्स कसं राहील हे डिपेंड राहील की तुम्ही अभ्यास केला की नाही केला, कोचिंग लावलं की नाही. सो याच्यामध्ये आपल्याला काय सांगायचं होतं की विद्यार्थ्याच्या याच्यावर परफॉर्मन्सवर कशाचा परिणाम पडतो. तर ए काय आहे हे इंडिपेंडंट आहे, ए बरोबर आहे. आणि स्टुडंट परफॉर्मन्स हे काय डिपेंडंट व्हेरिएबल, म्हणजे ए आणि बी दोन्ही काय दोन्ही बरोबर आहे त्याच्यात. सो सी ऑप्शन इज राईट. ओके. So in the study about impact of coaching on student performance and which are the dependent and independent variables. तर पहिलं जे होतं ते इंडिपेंडंट बरोबर लिहिलं गेलं होतं आणि त्याच्यानंतर दुसरं जे होतं ते डिपेंडंट ते सुद्धा. ओके. द टर्म ऍज अ मेडिटेड व्हेरिएबल्स ऍज नोन ऍज जे म्हटलं होतं आपण इंटरव्हिंग व्हेरिएबल, द टिश्यू चे एक उदाहरण घेतलं होतं. आय थिंक त्याला स्मोकिंग अँड लंग कॅन्सर. सो बिटवीन दिस टू याच्या दोघातलं एक इंटरव्हिंग व्हेरिएबल्स म्हटलं होतं, मध्यस्थ चल ज्याला म्हणतात, मध्यस्थ चल. ठीक. विच ऑफ द फॉलोइंग कॅन बी बेस्ट डिस्क्राइब्ड ॲज अ क्वांटिटेटिव्ह मेट्रिक व्हेरिएबल. ओके. इझी आहे. क्वांटिटेटिव्ह मेट्रिक व्हेरिएबल ज्यामध्ये हाईट, वेट, इन्कमचा डेटा असतो मेट्रिक व्हेरिएबल्स. नॉन मेट्रिक आय थिंक पुढचं नॉन मेट्रिक असेल. नॉन मेट्रिक इज अ ग्रुप कॅटेगरिकल व्हेरिएबल्स. ओके. सो कॅटेगरी व्हेरिएबल्स सगळ्या प्रकारची कॅटेगरी पाळू शकतो. वयाची कॅटेगरी पाळू शकतो आपण. ठीक आहे. देन अॅन्युअल इन्कम, व्हेरियस अॅन्युअल इन्कम लेवल, ग्रेड पॉईंट आणि रिलिजनचे सुद्धा वेगळ्या प्रकारचे ग्रुप पाळू शकतो. सो दिस अ कॅटेगरिकल, ऑल दीज आर द कॅटेगरिकल व्हेरिएबल्स. ओके. ओके. वेट. Age is a metric variable, then annual income is a metric variable. Grade point also in काय म्हणतो आपण क्लास इंटरवल. सो रिलिजन आहे ओनली रिलिजन इज अ कॅटेगरिकल व्हेरिएबल्स. ओके. आय एम कन्फ्युजिंग. ओके. 7 नंबरचं काय दिलं होतं आपण की खालीलपैकी कुठल्या जे व्हेरिएबल्स आहे तर त्या व्हेरिएबल्सला आपण कॅटेगरिकल व्हेरिएबल्स मध्ये देऊ शकतो. पहिलं जे आहे काय होतं, पहिलं एज जे होतं हे मेट्रिक व्हेरिएबल्स होतं, ज्याचं आपण मोजमाप करू शकतो क्वांटिटी मध्ये. अॅन्युअल इन्कम सुद्धा आपल्याला जे आकडे मिळत होते ते आपण अॅन्युअल इन्कम दोन याच्यामध्ये पाहायला मिळते. अॅन्युअल इन्कम मध्ये जर लोकांनी डायरेक्ट एक्झॅक्ट हेच दिले की आमचं फिक्स 12,500 इन्कम आहे असं जर सांगितलं तर ते मेट्रिक व्हेरिएबल्स मध्ये. पण त्याला आपण एक तिसरी जी आपण व्हेरिएबलचा टाईप हे पाहिलं होतं काय म्हणतात मेजरमेंट मध्ये सुद्धा पाहिलं, ज्यामध्ये क्लास इंटरवल ग्रुप पाडून ग्रेड पॉईंट, तर तो ग्रेड पॉईंट तर डायरेक्ट तो मोजला जात असतो, त्याचं काही कॅटेगरी नसतात. पण रिलिजनच्या कॅटेगरी आपण पाडू शकतो. ओके. सो रिलिजन इज अ कॅटेगरी. एक्सपेरिमेंटल स्टडी आर बेस्ड ऑन मॅन्युप्युलेशन ऑफ द व्हेरिएबल्स. एक्सपेरिमेंटल स्टडी मध्ये आपण मॅन्युप्युलेशन करू शकतो हे दिलेलं होतं आपण तेव्हा. ठीक आहे. बिकॉज ऑल कंट्रोल जे आहे तर ते सगळं रिसर्चरवर असतं. काही व्हेरिएबल्सवर तो फेरबदल करू शकतो त्याच्यावर. एक्सपेरिमेंटल ग्रुप आर एक्झॅक्टली द सेम फॉर इंडिपेंडंट व्हेरिएबल्स. एक्सपेरिमेंटल ग्रुप म्हणजे
की ज्याच्यावर एक्सपेरिमेंट करायचं आहे. ओके. And the response variable is a dependent variable. Response variable म्हणजे आपण आउटकम व्हेरिएबल्स ज्याला आपण म्हणतो. पण एक्सपेरिमेंट कशाला करायचं आहे? कोचिंग करणं की नाही करणं, प्रयोग आहे ना तो आपला. समजा आता तुम्ही कोचिंग करू राहिले, इट इज अ एक्सपेरिमेंट. ओके. सो इट इज अ इंडिपेंडंट. एक्सपेरिमेंट करणं ना करणं इंडिपेंडंट आहे. तुम्ही कोचिंग लावणे आता बाकीच्या लोकांना नाही लावलं. इट इज अ एक्सपेरिमेंटल ग्रुप इज अ इंडिपेंडंट. And weight, temperature, uric acids. Okay, then income. These are the example of continuous variable. Okay, so this data is the continuous series of data. Temperature since 0 to that. Blood pressure. Yeah, blood pressure जे marks असतात त्या किती आहे. ठीक आहे. Then which variables are not numerical? Numeric मध्ये कोणता variable? Qualitative or non-metric variables. Okay, so these types of variables not or numerical way. ओके. कंटिन्युअस अँड कॉन्स्टंट म्हणजे स्थिर होत असतो मॅडम. ठीक आहे ना, स्थिर असतो. कंटिन्युअस म्हणजे जो डेटा कंटिन्युअस सिरीजचा डेटा मिळतो. जसं कंटिन्युअस सिरीजचा डेटा हा आपल्याला टेम्परेचरचं लेवल असो किंवा काय म्हणतात बा त्याला, जे आपण ब्लड प्रेशर मोजतो, ब्लड प्रेशरचा जो लेवल असतो तो ब्लड प्रेशरचा लेवल पासून तर पर्यंत असतो. त्याच्या दरम्यान किती असला तर ते नॉर्मल आहे की अबनॉर्मल आहे हे पाहायला. जो कंटिन्युअस त्याला ब्लड प्रेशर लेवल किंवा युरिक ऍसिड लेवल, तर ब्लडचा रिपोर्ट येतो ना आपण, तर तेव्हा आपलं आयडेंटिफिकेशन किती आलं रिझल्ट आणि ते किती दरम्यान असायला पाहिजे. ठीक आहे. आणि जो फिक्स जो असतो त्यामध्ये आपल्याला जो आकडा फिक्स असतो, तर ते फिक्स आकडा प्रामुख्याने हा कॉन्स्टंट मध्ये. आता हे मोस्टली जे असतं की तो डेटा तुम्हाला कसा मिळालाय, जसं की एक्झॅक्ट वय सांगितलं. ओके, एक्झॅक्ट वय सांगितलं आणि ग्रुप मधलं वय सांगितलं, दोन्ही फरक होत जातो. एक्झॅक्ट वय सांगितलं तेवढंच वय आहे बाबा 42, या दरम्यान नाही, तर त्याच्यामुळं काही कॉन्स्टंट. ओके. ओके, 6 नंबरची टेस्ट हार्ड होती का? ओके, कुठली होती हार्ड मला बघू. लेवल ऑफ. Okay, so first it's a 4 answer. Then the example of nominal scale measurement. Okay, where do you live and what gender? ठीक आहे. दुसरं दोन्ही सोपी आहे. तिसरं बुक काय आहे? What is your religion? Okay, in which measurement range in this? Then which scale are generally used to depict the non-mathematical idea? Okay, तिथे किती सोपं होतं ना. आपण म्हटलं होतं ज्यामध्ये जर तुम्हाला सॅटिस्फॅक्शन लेवल मोजायची आहे, हॅपीनेस मोजायचा आहे, डिग्री ऑफ पेन, डिग्री ऑफ प्लेजर. ओके, दिस टाइप्स ऑफ द ऑर्डिनल आहे. आपण म्हटलं गुड, बेटर, बेस्ट, सॅटिस्फाईड, अनसॅटिस्फाईड. हाऊ सॅटिस्फाईड आर यू विथ आवर सर्व्हिसेस? दिस एक्झाम्पल फॉर ऑर्डिनल स्केल्स आहे. एस गुड. ओके, सुजाता कांबळे मॅडम, का बरं कन्फ्युज होता तुम्ही? क्लास रेग्युलर नाही केला? डोंट बी कन्फ्युज. ओके, डोंट वरी. ओके, डोंट वरी मॅडम. गिव्ह युअर सॅटिस्फॅक्शन लेवल अबाउट आवर वर्कशॉप. ऑर्डिनल आहे. सॅटिस्फॅक्शन लेवल सांगा बाबा, गुड आहे, बेटर आहे. नाही, शिकवणं चांगलं असतं की ते वक्ते जे बोलवले ते वर्कशॉप चांगलं. ठीक आहे. निगेटिव्ह रिस्पॉन्सिव्ह ऑर्डर. ऑर्डर म्हणजे क्रम देणे, प्राधान्य देणे. ठीक आहे. व्हॉट इज युअर फॅमिली इन्कम अँड व्हॉट इज द टेम्परेचर ऑफ युअर सिटी? ओके, सो जो इंटरवल आहे की कशाच्या दरम्यान एक्झॅक्ट ते तापमान सांगितलं जाईल. पण त्याला आपण विचारलं की तुमच्या शहरातलं तापमान जे आहे तर त्या मे महिन्यामध्ये किती दरम्यान आढळतं, तर ते लेवल दाखवलं जाईल. जो इंटरवल त्यामध्ये किती, त्याच्यामध्ये वारंवारता किती दरम्यान आहे. हाईट, वेट, दिस आर द स्केल. हाईट, वेट देतात ज्यामध्ये एक्झॅक्ट नंबर्स मिळून राहिले आणि त्या नंबर्सवर कॅल्क्युलेशन्स करताय.
तुम्हाला हे माहित असेल की बॉडी मास इंडेक्स मराठीमध्ये मला माहित नाही काय म्हणतात. सो बॉडी रेशो स्केल काय सांगत होती की ऑल मॅथमॅटिकल ऑपरेशन कॅन वी एक्सेस इन दॅट केस ऑफ द रेशो स्केल. ठीक आहे. तर रेशो स्केल मध्ये हाईट वेट तर मी क्लिअरली सांगितलं होतं ना याच्यामध्ये डेटा ज्या हे येतील काय म्हणतात बघ त्याला रेशो स्केलचे जे क्वेश्चन्स येतील तर ते नेहमी हाईट वेट सारखे जो डेटा येईल तो एक्झॅक्ट लक्षात ठेवायचा ज्याच्यावर आकडे मिळतात. ठीक आहे. इन विच स्केल ऑफ मेजरमेंट क्लासिफिकेशन ऑर्डर अँड इक्वेलिटी ऑफ युनिट्स दॅट आर इन्शुअर. ओके. मोजमाप वर्गीकरण क्रम आणि एककाची समानता कोणत्या स्केल. ओके. क्लासिफिकेशन करू शकतो आपण. ओके. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये समान आधारावर आणि विसमान आधारावर सारख्या आणि विसंगत आधारावर आपण त्याचं मेजरमेंट करू शकतो आणि ते इंटरव्हल मधलं आहे. ठीक आहे की या दरम्यान असणारी सिटी किती होते टेम्परेचर, या ग्रुप मधले इन्कमचे लोक किती होते ते इंटरव्हल. त्यानंतर इन विच स्केल मेजरमेंट क्लासिफिकेशन रिपीट आहे. आय थिंक दिस क्वेश्चन इज रिपीट. ओके. सो डोंट बी कन्फ्यूज होऊन वाचा. माझ्यातले जेवढे वाक्य निघाले असतील ते खूप महत्वाचे असतील तुमच्यासाठी माझ्यासाठी. ठीक आहे. तर हे तुम्ही पुन्हा बघा. ठीक आहे. नो प्रॉब्लेम. डोंट बी कन्फ्यूज. ओके. सो काही गोष्टी एकदम नव्यानं असल्यामुळं हे वर्ड आपण यूज नाही केले. तर भाऊ नका करू, थोडं वाचा. ओके. ओके फ्रेंड. सो नेक्स्ट लेक्चरचं डिटेल आपण ग्रुपवर पोस्ट करू आणि याच्यावर ऑब्जेक्टिव्हवर एक टेस्ट राहील आपली. ठीक आहे. ऑब्जेक्टिव्हवर एक टेस्ट तुमची येऊन जाईल. ते टेस्ट थोडस डायरेक्ट नका सोडू. ते पुन्हा मी आधी सांगितल्याप्रमाणे त्या स्लाइड फार कमी आहेत. एवढं खूप जास्त त्यातले मेन मेन तरी वाचून घ्या आणि वाचल्यानंतर तुम्ही टेस्ट सोडवा तर त्याचा चांगला त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट तुम्हाला पाहायला. मी डायरेक्ट सोडवलं आणि त्याची उत्तरं चुकतीलच ना. ठीक आहे ना. किंवा लेक्चर न करता काही लोक टेस्ट सोडत असतील. कसं काय बरोबर आहे. ओके. सो असं वर्गात न राहता त्या लेक्चरवर उत्तरे सोडवणं परीक्षेत न वाचता डायरेक्ट कसं काय होईल. असा स्टडी तर नसतो. बरोबर आहे. त्याच्यामुळं क्लासही करावं लागेल, थोडस नोट्सही वाचायला लागतील, त्याच्यानंतर टेस्ट समजेल. टेस्ट मध्ये आपल्याला रिस्पॉन्स येत लेक्चर पुन्हा रिव्हर्स फॉरवर्ड करून पहा आणि त्यानंतर टेस्ट. ओके. ओके फ्रेंड. गुड नाईट.